दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा पद्मनाभ गुरु यतीवरा मायदयाची घट्टधरा. आणि आजच्या दिवशी हे 1947 हे संवत्सर आहे. शालिवाहन जो आहे ते शालिवाहनानं त्या ठिकाणी विक्रमादित्य जो आहे त्याचा पराभव करून त्या ठिकाणी आपलं राज्य स्थापित केलं होतं आणि म्हणून त्याला शालिवाहन शके असं आपण म्हणतो. अशा प्रकारे अनेक ज्या ठिकाणी आजच्या दिवशी त्या घटना घडलेल्या आहेत त्याचं एक प्रतीक म्हणून आपण या ठिकाणी पाहतो. हे ज्या ठिकाणी आपण बघतो गुढी उभारलेली आहे, एक काठी सरळ काठी आहे. आपल्याला सरळ मानेला जगायचं आहे आणि ताट मानेला जगायचं आहे. वर त्याने आपल्याला कलश दिसतो आहे. ज्या कलशामध्ये आपण पवित्र असं पाणी जे तीर्थ आहे तीर्थ आपण त्या ठिकाणी तीर्थाचा वापर करतो. वर्षभर त्याचा आपण त्या ठिकाणी तीर्थासाठी चांगल्या व्हायच्यासाठी पाण्याचा उपयोग करतो म्हणून ते त्या ठिकाणी आहे. फुल जे आहे त्या फुलांची माळा आहे. फुल जे सुगंध देतं स्वतः सगळ्यांना सुगंधित करतं तसं आपल्याला सद्गुणाने सगळ्यांना सद्गुणाने प्रेरित करायचं आहे. त्याचं एक प्रेरिक आहे. त्यासाठी साखरेचंही बांधलेली आहे. गोडवा जो आहे हा गोडवा आपल्याला म्हणजे त्या ठिकाणी माधुर्य जे आहे ते माधुर्य आम्हाला ठिकाणी जगामध्ये पसरवायचं आहे. तसं त्या ठिकाणी कडुनिंबाची त्या ठिकाणी आणलेली आहे. कडुनिंबा जरी कडू असला तर तो कल्पवृक्ष म्हटलेला आहे. अनेक रोग जे आहेत ते रोग त्याच्यापासून दूर होतात आणि त्यामुळे कडुनिंब जे आहेत ते आजच्या दिवशी आपण जर कडू खाल्लं असेल तर संबंध वर्षभर जे आहे ते वर्षभर आपण कडूचे अनुभव जे आहेत ते सहज आपण ते जे आहे ते झेलू शकू. हा त्याच्यामागे उद्देश आहे. तसा एक हा पवित्र असा हा दिवस आनंदाचा दिवस आणि म्हणून आजच्या दिवशी सगळ्यांना या नववर्षाच्या मी शुभेच्छा देतो. सर्वांना प्रेमाचा जय सच्चिदानंद. Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.